नमस्कार, नील मोहना ब्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे चटपटीत असं कैरीचं टक्कू. ते एकदम इन्स्टंट बनतं आणि चवीलाही खूप सुंदर लागतं. त्यासाठी मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे, किसून घेतलेली आहे छान. थोडासा गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी. ही छोटी वाटी आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. गोड किती आहे कैरी किंवा आंबट किती आहे त्यानुसार आपण गुळाचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकतो किंवा गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही वापरू शकतात. त्याचसोबत मी 1 चमचा तिखट घेतलेलं आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा जिरं घेतले आणि पाव चमचा मोहरी घेतलेली आहे आणि थोडी बडीशोप घेतलेली आहे. 2 चिमूटभर हिंग घेतलेले आहे आणि थोडीशी चिमूटभर कलोंजीचे बी घेतलेले आहेत, म्हणजेच कांद्याचे बी घेतलेले आहेत. आणि आपल्याला फोडणीसाठी थोडं तेल लागणार आहे. 1 ते 1.5 टेबलस्पून तेल घेणार आहे फोडणीसाठी. तर आता सर्वात प्रथम आपण तेल गरम करून घेऊयात आणि फोडणी तयार करून घेऊयात. आपल्याला फोडणी यामध्ये थंड टाकायची आहे, गरम टाकायची नाही. गरम टाकली तर ते लवकर खराब होईल. मी 1 ते 1.5 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण पहिली मोहरी टाकूयात. तेल अगदीच जास्त तापलं असेल तर गॅस बंद केला तरी चालेल. मोहरी तडतडल्यावरती आपण त्यामध्ये जिरं टाकणार आहोत. त्यानंतर बडीशोप आणि कलोंजी टाकणार आहोत आणि 2-3 ते मेथीचे दाणे ते टाकणार आहोत. थोडे हिंग टाकते, थोडी हळद टाकते. फोडणी थोडीशी कोमट झाली, थोडी गार झाली की आपण त्यामध्ये तिखट टाकणार आहोत, नाही तर तिखट जळू शकतं. गॅस फ्लेम बंद आहे. फोडणी आता कोमट झालेली आहे. त्यामध्ये मी आता तिखट ॲड करते. चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे तिखट जळणार नाही. फोडणी आता चांगली गार होऊ द्यायची, थंड होऊ द्यायची आणि मग कैरीच्या किसमध्ये ही फोडणी आपण टाकणार आहोत, मिक्स करणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं, एकत्र कालवून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मी मीठ टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार मीठ ॲड करू शकता. आता गूळ मिक्स करते मी. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त गूळ घेऊ शकतात किंवा साखरही वापरू शकतात. चांगलं मिक्स करून घ्यायचं गूळ टाकून आणि त्याला जवळपास 10 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे त्याला चांगलं पाणी सुटेल. दहा मिनिटानंतर बघा, ह्याला पाणी सुटलेलं आहे. आपलं कैरीचं टक्कू आता तयार आहे. या कैरीच्या टक्कूचे मी 2 भाग केलेले आहेत. एक भाग आपण ॲज इट इज आपण टेस्ट करू शकतो आणि थोडे मी बाजूला काढून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण आता कांदा मिक्स करणार आहोत.
असेल तर त्यावेळेस कांदा नाही घ्यायचा, कांदा मिक्स नाही करायचा. आयत्या वेळेला आपण कांदा मिक्स करून खाऊ शकतो. यामध्ये आवडीनुसार आपण पुदिना आणि कोथिंबीरही टाकू शकतो. जास्त दिवस साठवणीसाठी करणार असाल आपण तर त्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, कांदा हे सर्व वस्तू नाही टाकायच्या. फक्त गूळ आणि आपण जे फोडणीचं साहित्य केलं ते फक्त एकत्र करून आपण साठवून ठेवू शकतो. कैरीचे टक्कू तयार आहे. छान चटकदार आहे पदार्थ हा. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपलं चॅनल. बेल आयकॉन नक्की प्रेस करा म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक यू.